जी एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती हे जी नवीन पाठ्यपुस्तक वितरित करण्यात आली आहेत। अतिशय खूप छान अशी सुंदर ही पाठ्यपुस्तक असून आपण पाहू शकतो की या पाठ्यपुस्तक ही एकात्मिक आहेत। या मुलांचं दप्तराचं ओझं कमी व्हावं त्या दृष्टीनं भाग एक येता पहिला भाग एक भाग दोन भाग तीन अशी पुस्तकं आहेत। दुसरीला पण भाग एक भाग दोन भाग तीन अशी पुस्तकं आहेत। आणखी एक वैशिष्ट्य या पाठ्यपुस्तकाचं ते म्हणजे या पाठ्यपुस्तकामध्ये मुलांचं ओझं कमी व्हावं वयांचं यासाठी या पुस्तकामध्येच बऱ्याच ठिकाणी ही जी कोरी पानं देण्यात आलेली आहेत। आता हे चौथीचं भाग एकचं आहे मराठी माध्यमाचं। हे पहा आपण हे पुस्तक पाहू शकतो। आता हा जो धरतीजी ही गाणं आहे आणि या ठिकाणी बोलणारी नदी, हा बोलणारी नदी पाठ आपण पाहिला तर या ठिकाणी या पाठानंतर इथं स्वाध्याय आहे आणि इथंही कोऱ्या कामासाठी मुलांच्या कामासाठी ॲक्टिव्हिटीसाठी हे कोरं पान देण्यात आलेलं आहे। अशा रीतीने हे बघा प्रत्येक पाठ झाल्यानंतर जिथं जिथं काम आहे गरज आहे अशा ठिकाणी ह्या वयांची पानं या पुस्तकामध्ये इन्क्लूड करण्यात आलेली आहेत। म्हणजे या ठिकाणी आता भाषा झाला, या ठिकाणी इंग्रजी आहे, माझी नोंद अशी हे करून या ठिकाणी बालभारतीचं जो मुलगा आणि मुलगी जे चित्र आहे ते या ठिकाणी देण्यात आलेलं आहे। हे पूर्ण आपण पुस्तक पाहू शकता, खूप सुंदररित्या ही पुस्तकं आहेत। नक्कीच सर्व विद्यार्थी पालकांनी स्वागतार्ह असं हे मांडणी या पाठ्यपुस्तकांची करण्यात आलेली आहे। आता आपण हा जो इयत्ता पहिलीचा भाग दोन पाहतोय, आता समजा हा ही कविता आहे ऐक मन। आता ज्या ठिकाणी आपण बघतोय यापूर्वी तर या ठिकाणी बघा लिखाणासाठी काही वाव देण्यात आलेला आहे मुलांना कोऱ्या इथं बिरबल हे लिहिण्यासाठी, कारण का हे बऱ्याच अशा ॲक्टिव्हिटी अशा आहेत की मुलांनी यातच काम केलं पाहिजे, जशी कृती पत्रिका। आता ह्या ठिकाणी बघा ट्रेस अँड राईट द फॉलोईंग लेटर्स, इथं समजा हे वन एल आहे, एच आहे, आर आहे, यांना या ठिकाणी कोऱ्या समोर लाईनिंग देण्यात आलेल्या आहेत। हे गणित आहे, हे आपण ओझरती पुस्तकं पाहू शकतो कशी आहेत। आता या ठिकाणी बघा मुलांना कच्चं काम करण्यासाठी सुद्धा, आता हे बघा आता कवायत संचलन खेळ करू शिकू या ठिकाणी इथं कोरं पान सोडून देण्यात आलेलं आहे। या ठिकाणी पण अशी कोरी पानं आहेत। असंच हे भाग एक पहिलीचं पुस्तक। आपण पाहू शकतोय की हे मुलांना खूप सुंदररित्या आणि त्यांचं ओझं जे दप्तराचं आहे ते कमी होणार आहे। आता यानंतर आपण इयत्ता तिसरीचं पुस्तक पाहू, दुसरीचं पुस्तक पाहू भाग एक। हे इयत्ता दुसरीचं पुस्तक आहे भाग एक। आता हे कसं आहे पहा, हे बघा आता मी मध्ये मध्ये दाखवतो, आता वडेज भरला इथं या मुलांना लिखाणासाठी वाव आहेच, पण जर आपण हे इंग्रजी हा या ठिकाणी बघा आता हे टप्प्याने मोजी हा गणित आहे, त्यानंतर मुलांना कृती माझी नोंद म्हणून या ठिकाणी हे वा माझी नोंद या ठिकाणी अशी ही कोरी पानं देण्यात आलेली आहे। अशा रीतीनं जिथं जिथं गरज आहे मुलांनी या ठिकाणी ॲक्टिव्हिटी करावी, हा त्यांचा जो अभ्यास आहे दिलेल्या पाठाची, आता हा रिडिंग टाईम हे पाहिल्यानंतर या ठिकाणी बघा माझी नोंद म्हणून या ठिकाणी चार इंग्रजीच्या आहेत अशा रीतीनं। आणि हे पहा इथं किती पानं मी आहे असा, आता हे झाल्यानंतर इथंही त्यांच्या नोंदींसाठी माझी नोंद हे बघा एक दोन तीन चार अशा रीतीनं सुंदररित्या या मुलांना लेखनासाठी सरावासाठी या पुस्तकातच त्याची नोंद करण्यात आलेली आहे। आता हे पहा आता हे तिसरीचं पुस्तक आहे माझ्याजवळ, हे तिसरीचं पुस्तक तुम्ही पाहू शकता या पुस्तकामध्ये। हे पहा आता हा चौथा पाठ आहे पाणी किती खोल, हा मुलांना हा पाठ वाचन केलं की याच्याशी संबंधित जे काय कृती आहेत किंवा लेखनाचं काम आहे या ठिकाणी माझी नोंद इथं तो मुलगा करणार आहे। हे पान पूर्ण असं कोरवायचं देण्यात आलेलं आहे म्हणजे पुस्तकातच। आता हा पुढचा पाठ आहे बघा एकदा गंमत झाली, चला त्याचं इथं प्रश्नोत्तरे आहेत, प्रश्न दिलेले आहेत। आता इथं जे काही काम करायचं आहे मुलांना लेखनाचं ते लेखनाचं काम तो विद्यार्थी या ठिकाणी करणार आहे। अशा रीतीनं खूप सुंदर। आणखी दुसरी गोष्ट म्हणजे ही एकात्मिक पाठ्यपुस्तकं आहेत, म्हणजे मराठीसुद्धा यातच असणार आहे, गणित पण यातच, इंग्रजी पण यातच, आणि हे जे शेवटचं आहे परिसराभ्यास तो पण यातच आहे, म्हणजे एकाच पुस्तकात। म्हणजे मुलांना समजा एकूण चार भाग असतील तर पहिले सत्रात
पहिल्या सत्रात पहिल्या चाचणीपर्यंत मुलांना हा एकच पुस्तक घेऊन यायचं आहे शाळेत येताना, आणि याच पुस्तकामध्ये त्याला सर्व विषय आहेत त्याच्या येत्याचे आणि लिखाणासाठी नोंद करण्यासाठी ही कोरी पानंसुद्धा देण्यात आलेली आहेत. अशा रीतीने हे बघा आपण पाहू शकतो ही पुस्तकं बालभारतीची. नमस्कार. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ यांच्याकडून हे जे पाठ्यपुस्तक यामध्ये नोंदीसाठी जी कोरी पानं देण्यात आलेली आहेत त्यांच्यानुसार मार्गदर्शक हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. नमस्कार. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ यांच्याकडून हे एक मार्गदर्शक पत्र देण्यात आलेलं आहे. माननीय संचालक साहेब कृष्णकुमार पाटील यांच्याकडून 6 जून 2023 रोजी हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. तर ही जी 1 ते 8 एकात्मिक पद्धतीने 4 भागात पथदर्शी स्वरूपात प्रकाशित करण्यात आहेत, या पाठ्यपुस्तकातील पृष्ठांचा प्रभावी व सुयोग्य वापर होण्याच्या हेतूने शिक्षकांसाठी हे परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. तर यात कोणत्या नोंदी करायच्या आहेत याची माहिती पाहू. पहिले आहे बघा, प्रत्येक विद्यार्थ्यांच्या माझी नोंद यामधील नोंदी समान असण्याचा आग्रह धरू नये. विद्यार्थ्यांनी तारीखवार नोंदी कराव्यात. वर्गातील चर्चेदरम्यान उपस्थित झालेले मुद्दे लिहून ठेवण्यासाठी, महत्त्वाचे मुद्दे नोंदवून ठेवण्यासाठी, वर्गात सुचवलेले अध्यक्षचे प्रश्न नोंदवण्यासाठी, काही संदर्भ, वर्तमानपत्रात विषयांच्या अनुषंगाने आलेली विविध प्रकारची माहिती, साहित्याची नोंद घेणे, पाठाच्या अनुषंगाने वर्तमानपत्रे, माध्यमे इत्यादीद्वारे प्रकाशित झालेल्या अवांतर माहितीची पाठ्यपुस्तकाबाहेरील माहिती लिहून ठेवण्यासाठी. 8वा मुद्दा आहे पाठ्यपुस्तकाबाहेरील परंतु आशयाला पूरक माहितीची नोंद घेणे. अध्ययन अध्यापन प्रक्रियेदरम्यान उपस्थित झालेले प्रश्न लिहिणे. चित्राकृती, चित्र, आलेख, आकृत्या काढण्यासाठी पाठाला पूरक मुद्दे लिहून ठेवण्यासाठी, कच्चे काम पेन्सिलने, सूत्रलेखन, महत्त्वाचे संबोध आणि गणित सोडवण्याची वेगळी रीत मांडणे, पाढे तयार करणे, पडताळणी करणे इत्यादी. नियम, सूत्रे, घटना, संबंध, घटनाक्रम, आकृत्या, उपतक्ता, संकल्पना, चित्र, मुक्तोत्तरी, प्रश्नांची नोंद, तुलनात्मक नोंदी, व्यावहारिक अनुभव, विश्वातील उदाहरणे, नाविन्यपूर्ण उपक्रमांची नोंद, स्वनिर्मित उदाहरणांची नोंद, त्याचबरोबर शब्दार्थ, प्रतिशब्द, अशा रीतीने जे बरेच मुद्दे आहेत यांचे इंग्रजी शब्दांचे उच्चारण देवनागरी लिपीमध्ये लिहिणे, सहसंबंध लावण्यासाठी महत्त्वाच्या संकल्पना उतरवण्यासाठी विस्तारित अर्थ नोंदवणे, रेखाकाम, ठसेकाम, चित्रकाम येता 1 ते 5 विषयाच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना सुचलेल्या स्वतःच्या उदाहरणांच्या नोंदीसाठी, विषय शिकताना इतर विषयाशी आलेल्या सहसंबंधाची नोंद आणि गृहकार्य लिहून घेण्यासाठी, त्याचबरोबर विमर्शी, रिफ्लेक्टिव्ह किंवा चिंतनशील मुद्द्यांची नोंद, आणि 21वा मुद्दा आहे अध्ययन करताना आलेल्या शंका लिहून ठेवण्यासाठी. या रीतीनं या उपक्रमाचा उद्देश हे जे आहे ते एकच पाठ्यपुस्तक शाळेत न्यावे लागेल, त्यामुळे दप्तराचे ओझे कमी होणार आहे. पाठ्यपुस्तकाचे स्वयंअध्ययन करताना या नोंदीचा वापर विद्यार्थ्यांना करता येईल. नोंदींचा वापर त्याला स्वयंअध्ययनासाठी करता येईल, त्यामुळे प्रत्याभरण, फीडबॅक व दृढीकरण, फिक्सेशन होईल. विद्यार्थ्यांना स्वतःच्या शब्दामध्ये स्वतःच्या नोंदी करता येतील व ही सवय त्यांच्या अंगवळणी पडेल. शिक्षकांनी दिलेली उदाहरणे विद्यार्थ्यांना माझी नोंद यामध्ये नोंदवता येईल. त्यांचे स्वतःचे सुलभ संदर्भ साहित्य तयार होईल. स्वतःचे मुद्दे विद्यार्थ्यांना काढता येतील. आशयानुसार दिलेल्या विशेष बाबी विशेष नोंदी करता येतील. अवांतर वाचनातून तयार झालेल्या महत्त्वाच्या नोंदी घेता येतील. पाठाच्या संदर्भात वर्तमानपत्रे, नियतकालिके इत्यादी संदर्भात माहिती त्या पाठाला जोडून लिहिता येईल. पाठाची शिकलेली सर्व माहिती नोंद घेतलेल्या मुद्द्यांच्या आधारे पुन्हा आठवणे सुलभ होईल. अध्ययनाच्या या सवयीचा फायदा त्यांना पुढील इयत्तामध्ये उपयोगी पडेल. एकाच पाठ्यपुस्तक सर्व विषय असल्याने विषयामधील सहसंबंध शोधणे सुलभ होईल. घटक चाचणी व सत्र परीक्षा या संदर्भाने नियोजन करणे सुकर होईल. पालकांना वर्गात काय शिकवले आहे हे समजेल. असं हे 6 जून 2023 रोजी माननीय संचालक साहेब पाठ्यपुस्तक मंडळ पुणे यांच्या सहीनिशी हे परिपत्रक काढण्यात आलेले आहे.